हॅलो फ्रेंड्स, ओविस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत। सकाळी लहान मुलांना डब्याला पटकन अशी कोणती भाजी देता येईल तर आपण मेथीची भाजी पटकन बनवून देऊ शकतो। तर आपण मेथीची भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो। तर आज आपण साधी आणि सिंपल पटकन होणारी मेथीची भाजी घरच्या घरी कशी करायची ते पाहणार आहोत। त्याला खूप कमी साहित्य लागतं। चला तर वेळ न घालवता करायला घेऊया। चला तर मी इथे एक मेथीची गड्डी घेतलेली आहे। तर आपण सर्वात अगोदर मेथी निवडून घेऊया। तर मेथी कशी निवडायची तर याची पानं जी आहे ती अशी तोडून घ्यायची आणि जास्त देठ कवळे असतील तर घ्यायचे आणि कवळे नसतील देठ तर घ्यायचे नाहीत। खूप कच्ची अशी लागते भाजी आणि खाताना कडवट पण लागते, त्याच्यामुळे देठ जर मोठे असतील तर बाकीचे घ्यायचे नाहीत। तर आता आपण भाजी निवडून घेऊया। तर मेथीची भाजी निवडून घेतल्यानंतर व्यवस्थित धुतली तरी चालते किंवा निवडायच्या अगोदर पण काही लोक धुतात। तर मी निवडून घेतल्यानंतर धुणार आहे। मिठाच्या पाण्यामध्ये धुवायची एकदा आणि नंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि एका चाळणीमध्ये ठेवायची मेथीची भाजी, म्हणजे पाणी सगळं नितळून जातं। तर टिफिनला पटकन भाजी व्हावी म्हणून आदल्या दिवशीच निवडून ठेवायची, फ्रीजला ठेवायची डब्यामध्ये। त्याच्यानंतर सकाळी लवकर उठलं की मग डाळ पण भिजत घालायची, आपलं बाकीचं चपाती वगैरे होतं तर भाजी पटकन होते। हे बघा, तर अशा प्रकारे मी सर्व मेथी निवडून घेतलेले आहे। तर हे मेथीचे जे देठ आहेत ते असे ठेवलेले आहेत। तर तुम्ही फेकून देण्याऐवजी हे पाण्यामध्ये भिजत घालू शकता आणि ते पाणी झाडाला ओतायचं, त्याच्यामुळे झाडं चांगली येतात आणि फुलांचं जर झाड असेल तर फुलं पण चांगली येतात। आणि हे मेथीची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे। तर इथं मी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे, 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, खूप तिखट आहेत, आणि लसूण, आवश्यकतेनुसार मीठ आणि हळद घेतलेली आहे। चला तर आता आपण मेथीची भाजी धुवून घेऊया। तर मेथीची भाजी धुवून घेण्यासाठी इथं मी पातेलं घेतलेलं आहे आणि पाण्यात थोडंसं आपण मीठ टाकूया आणि भाजी एक 2 ते 3 मिनिटं पाण्यात भिजत ठेवायची मिठाच्या पाण्यामध्ये, म्हणजे चांगली स्वच्छ धुतली जाते। आणि परत अजून एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, 1-2 वेळा मेथी छान धुवून घ्यायची। हे बघा, तर मी इथं पातेल्यात पाणी घेतलेलं आहे। आता मेथीची भाजी टाकूया पाण्यामध्ये आपण। भाजी पाण्यामध्ये बुडेल इतपत पाणी घ्यायचं। चला तर आपली भाजी पाण्यामध्ये चांगली आपण मिक्स केलेली आहे। हे बघा, अशा प्रकारे त्याच्यावरती जी सगळी माती असते पानांना लागलेली ती सगळी निघून गेलेली आहे। तर आता आपण हे पाणी काढूया आणि परत एकदा अजून आपण पाणी याच्यामध्ये टाकूया। हे बघा कसं काळं पाणी निघत आहे बघा। तर आता आपण अजून पाणी घेऊया। आता मीठ नाही टाकायचं याच्यामध्ये। तर आता ही भाजी आपण चांगली पाण्यामधून पिळून घेऊया, त्याच्यातलं पाणी सगळं निघलं पाहिजे। हे बघा, अशा प्रकारे पाणी काढा, ह्याच्यातलं नितळून घ्या आणि नंतर एका चाळणीमध्ये ठेवून द्या। इथे आपण भाजी छानपैकी धुवून घेतलेली आहे। तर सर्वात अगोदर आपण इथे गॅस चालू करूया आणि इथे मी कढई तापत ठेवलेली आहे। तर आता आपण भाजी कशी करायची ते पाहूया। तर सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकूया। तर इथे आपण हिरवी मिरची आणि लसूण एकत्र वाटून घेऊया। तर तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, इथे मी 5-6 मिरच्या टाकत आहे। आणि इथे डाळ कमीत कमी अर्धा तास तरी अगोदर भिजवली पाहिजे, किंवा मग दुसऱ्या दिवशी सकाळी भाजी करायची म्हटल्यानंतर तुम्ही रात्रभर पण डाळ भिजवत ठेवू शकता पाण्यामध्ये। तर आता आपण मिरची आणि लसूण जे आहे तो खलबत्त्यामध्ये ओबडधोबड काढून घेऊया। तर इथे मी 3 चमचे तेल टाकलेलं आहे। तर आता आपण हे वाटण पण टाकूया तेलामध्ये, छान तळून घेऊया। तर हे बघा, ओबडधोबड काढलेलं आहे। तर आता आपण हे तेलामध्ये टाकूया, तळून घेऊया। तर आता आपण हे तेलामध्ये टाकूया। तर लसूण तुम्ही भाजीमध्ये जास्त घाला, म्हणजे भाजीला छान चव येते।
आणि लसूण व्यवस्थित तेलामध्ये तळला तर भाजी खाताना खायला खूप छान लागतो, भाजीला खूप छान अशी टेस्ट येते। त्यामुळे लसूण तेलामध्ये छान तळून घ्या। तर आता आपण तेलामध्ये थोडीशी हळद टाकूया। हे बघा इथे लसूण आणि मिरची छान तळलेली आहे, तर चिमूटभर हळद टाका आणि तेलामध्ये मिक्स करू आपण। आणि आता आपण जी भाजी धुवून घेतलेली आहे ती तेलामध्ये टाकूया। तर आता ही व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्या। तेलामध्ये ही भाजी परतली की कमी होते, म्हणजे कढई भरून जी दिसते ते भाजी कमी होते तेलामध्ये तळल्यानंतर। तर हे तेलामध्ये आपण मिक्स करून घेऊया। हे बघा तेलामध्ये अशी भाजी छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि तेलामध्ये थोड्या वेळ परता। तर आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया आवश्यकतेनुसार। आणि हे मीठ सगळीकडे मिक्स करून घेऊ आपण। तर आता आपण भाजीमध्ये डाळ टाकूया। तर याच्यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे। तर आपण डाळ टाकूया। एक छोटी अर्धी वाटी डाळ मी भिजत घातली होती, जास्त डाळ पण भाजीमध्ये चांगली लागत नाही। आणि आता ही डाळ भाजीमध्ये सगळीकडे मिक्स करून घेऊ आपण। तर आता आपण कमी आचेवर ह्याची वाफ काढून घेऊया। एक 4 ते 5 मिनिटं, म्हणजे याच्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटून जातं आणि भाजी पण छान शिजली जाते आणि डाळ पण पटकन शिजली जाते, कारण आपण डाळ भिजवून घेतलेली आहे। चला 4 ते 5 मिनिटं झालेली आहे, तर आपली भाजी छान वाफलेली आहे का ते बघूया। आणि आता वरचं ताट जे आहे ते काढूया आपण। हे बघा तर याच्यातलं पाणी सगळं आटलेलं आहे, अजून थोडंफार आहे। तर आता आपण हे कमी गॅसवरती छान परतायची भाजी, कारण मेथीची भाजी पटकन शिजली जाते, फार वेळ लागत नाही शिजायला। चला तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली साधी आणि सिंपल मेथीची भाजी झटपट तयार होणारी बनवून झालेली आहे। तर आता आपण गॅस बंद करूया। तर अशा प्रकारे आपली मेथीची भाजी बनवून तयार झालेली आहे। तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली ते। तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा। तुम्ही जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। आपण परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत बाय बाय।